नमस्कार मित्रांनो, आम्ही घेऊन आले तुमच्यासाठी परत एकदा अतिशय महत्त्वाची नोटिफिकेशन, अतिशय महत्त्वाची माहिती। सर्वप्रथम तुमच्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे नोटिफिकेशन गुरुजी। इथे आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो गव्हर्नमेंटच्या सर्वात महत्त्वाच्या नोटिफिकेशन्स अँड गाईडलाईन, त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची माहिती। मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की सायबर सिक्युरिटी कशी बाळगायची, सायबर सिक्युरिटीबद्दलच्या काही माहिती आपण पाहिलेल्या होत्या। आजचा हा व्हिडिओसुद्धा मित्रांनो तितकाच कोरिलेट करणार आहे, तितकाच इम्पॉर्टंट असणार आहे, तर या व्हिडिओला नक्कीच पहा। मित्रांनो, हे युग हे सोशल मीडियाचे युग आहे। सोशल मीडिया हा जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत वापरला जातोय, अगदी खेड्यापाड्यातही। पण मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला की आपण जे सोशल मीडिया अकाउंट वापरतो ते सेफ आहे का? आपण जे सोशल मीडियाचं अकाउंट वापरलेलं आहे ते सिक्युअर आहे का? आपल्यापैकी बऱ्याच जणांनी सेटिंगसुद्धा करून ठेवले असतील, प्रायव्हसीच्या सेटिंगसुद्धा करून ठेवलेल्या असतील, पण काय गॅरंटी आहे की आपलं अकाउंट हे सिक्युअर आहे? काय गॅरंटी आहे की तुमची प्रायव्हसी चोरीला जाऊ शकणार नाही? मित्रांनो, घाबरून जाऊ नको आणि लगेच आपले काही सोशल मीडिया अकाउंट बंद करायला पण जाऊ नका। लगेच काही तुमच्या अकाउंटची प्रायव्हसी चोरीला जाणार नाही आहे। पण मित्रांनो, जर तुम्ही कुठले ॲप्स वापरत असाल, म्हणजेच आत्ता मी जे ॲप्सची लिस्ट तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही वापरत असाल, तेव्हा ना तुम्ही वापरलेही असाल, बऱ्याच जणांनी सुद्धा केलेले असतील। या 25 ॲप्सपैकी कुठलाही ॲप्स जर तुमच्याकडे डाउनलोड केलेला असेल, तो तुम्ही यूज करत असाल, तर तो त्वरित डिलीट करून टाका मित्रांनो, अन्यथा तुमची प्रायव्हसी, तुमचा लॉग इन डेटा सर्व काही चोरीला जाऊ शकतो। आता मित्रांनो, आपण वळूया या व्हिडिओच्या अतिशय महत्त्वाच्या पार्टकडे। हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा मित्रांनो, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे त्या 25 ॲप्सची लिस्ट आणि त्या 25 ॲप्सच्या बद्दल सर्व काही माहिती, जे तुमचा लॉग इन डेटा चोरत होते। गुगलने त्या 25 ॲप्सवर टाकली आहे बंदी। ते 25 ॲप्स गुगलने टोटल बंद करून टाकलेले आहेत आणि त्याचबरोबर त्या 25 ॲपला गुगलने आपल्या प्ले स्टोअरवरून सुद्धा काढून टाकलेले आहे। आणि त्या ॲपची लिस्ट आता आपण पाहूयात। सर्वात आधी आहे सुपर वॉलपेपर फ्लॅशलाईट, याला 5 लाख लोकांनी डाउनलोड केलेलं आहे। त्यानंतर आहे 2 नंबरला पॅडनटेफ, याला सुद्धा 5 लाख लोकांनी डाउनलोड केलं आहे। त्यानंतर 3 नंबरचा ॲप आहे वॉलपेपर लेवल, त्याला 1 लाखाच्या वरती लोकांनी डाउनलोड केलेलं आहे। त्यानंतर आहे काउंटर लेवल वॉलपेपर, त्याला सुद्धा 1 लाखापेक्षा जास्त लोकांनी डाउनलोड केलं आहे। त्यानंतर आहे 5 नंबरला iPlayer आणि iWallpaper, याला सुद्धा 1 लाखापेक्षा जास्त लोकांनी डाउनलोड केलं होतं। त्याच्यानंतर 6व्या नंबरला आहे व्हिडिओ मेकर, याला सुद्धा 1 लाखपेक्षा जास्त लोकांनी डाउनलोड केलं होतं। त्यानंतर 7 नंबरला आहे कलर वॉलपेपर्स, याला सुद्धा 1 लाखपेक्षा जास्त लोकांनी डाउनलोड केलं होतं। त्यानंतर आहे पेडोमीटर, याला सुद्धा 1 लाखपेक्षा जास्त लोकांनी डाउनलोड केलं होतं। या लिस्टमधील पुढील ॲप आहेत। 9 नंबरला आहे पॉवरफुल फ्लॅशलाईट, त्याच्यानंतर 10 नंबरला आहे सुपर ब्राईट फ्लॅशलाईट, त्यानंतर 11 नंबरला आहे सुपर फ्लॅशलाईट। मित्रांनो, या लिस्टकडे अत्यंत बारकाईने लक्ष द्या। त्यानंतर 12 नंबरला आहे सॉलिटायर गेम, 13 नंबरला आहे ॲक्युरेट स्कॅनिंग ऑफ QR कोड, 14 नंबरला आहे क्लासिक कार्ड गेम, 15 नंबरला आहे जंक फाईल क्लिनिंग, त्याच्यानंतर 16 नंबरला आहे सिंथेटिक जेड, यानंतर 17 नंबरला आहे फाईल मॅनेजर, यानंतर 18 नंबरचा ॲप आहे कंपोजिट Z, यानंतर 19 नंबरचा ॲप आहे स्क्रीनशॉट कॅप्चर, त्यानंतर 20 नंबरचा ॲप आहे डेली हॉरोस्कोप वॉलपेपर, त्याच्यानंतर 21 नंबरचा ॲप आहे वॉक्सिया रीडर, यानंतर 22 नंबरचा जो ॲप आहे तो आहे प्लस वेदर, त्यानंतर 23 नंबरचा जो ॲप आहे त्याचं नाव आहे लाईव्ह वॉलपेपर, त्यानंतर 24 नंबरचा ॲप आहे �12 त्यानंतर 25 नंबरचा जो ॲप आहे लास्टचा com.type मित्रांनो, ही होती त्या 25 ॲपची लिस्ट जी गुगलने पूर्णतः बॅन केलेली आहे आणि त्यांनी आपल्या ॲप प्ले स्टोअरवरून सुद्धा याला काढून टाकलेले आहे। ही सर्व माहिती सायबर क्राईम विभागाने गुगलला दिली आणि त्यानंतर गुगलने मोठी कारवाई करत असताना या 25 ॲप्सवर बंदी आणली आणि त्यांना आपल्या प्ले स्टोअरमधून काढून टाकले। आता आपले प्ले स्टोअर हे थोडेफार सेफ झालेले आहे, त्यामुळे तिथून आपण चांगल्या प्रकारचे आणि विशिष्ट प्रकारचे जे तुम्हाला पाहिजे ते ॲप तुम्ही आता डाउनलोड करू शकता। पण मात्र एक प्रश्न नेमका मनात घर करून जातो, तो म्हणजे गुगल प्रत्येक ॲपची कसून चौकशी करतो आणि
मगच त्यांना मान्यता देतो. मात्र तरी देखील हे ॲप्स ह्या प्ले स्टोअरमध्ये आपली जागा कशी काय बनवू शकतात. तर मित्रांनो, ही होती सर्व त्या 25 ॲपची माहिती ज्यांना बॅन केलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला तुम्ही शेअर करा, जितकं जास्त होईल तितकं शेअर करा. कारण जर तुमच्याकडे हे ॲप्स नसतील तर ते ॲप दुसऱ्या कोणाकडे तरी असू शकतात आणि त्यांना या धोक्यापासून वाचण्याचा हा एक आपला प्रयत्न असू शकतो. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याच पाठोपाठ सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला जरूर क्लिक करा. धन्यवाद.